स्टार्ट. तर आत्तापर्यंत आपण हे बघितलं की मास आणि वेट हे देखील या ग्रॅव्हिटेशनल अशा प्रकारातील असणाऱ्या ॲसलरेशनमुळे त्या ठिकाणामध्ये क्रिएट होतात. पण आता हे जे काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स जे आहे, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स नेमकं कशा प्रकारे डेव्हलप होतं आहे आणि हे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्याला खरोखरच पाहता येऊ शकतं का? किंवा वेगवेगळ्या प्रकारातील असणारे जे काही प्लॅनेट आहेत, दॅट इज दोज टाईप ऑफ दॅट द सेलेस्टियल बॉडीज प्रेझेंट इन द universe, whether they becomes getting to be also produces that kind of the gravitational force, and if they produces, then in which form such type of that the gravitational force being to be created by to them. Now for this purpose, now we have to be taken into consideration that type of the gravitational force becomes to be exerted in the form of the waves. You know that very well. What are द वेव्स? वेव्स म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. कशा प्रकारे माहिती आहे? आपण मागच्या वर्षी पाहिलं होतं का, मी तुम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही जर एखाद्या प्रकारातील असणाऱ्या संथ तळ्याच्या शेजारी जर बसलेला असाल आणि मग त्यावेळेला त्या ठिकाणामध्ये अगदी स्टोन जर आपण त्याच्यामध्ये जर टाकला तर मग त्याच्यावरती काय निर्माण होत असतात रे, तर काही प्रकारचे लेयर्स तयार होतात किंवा काही प्रकारातील असणारे तरंग निर्माण होतात. दॅट टाईप ऑफ द तरंग, अशा प्रकारातील असणाऱ्या तरंगांनाच आपण काय म्हणतो, तर वेव्ज असं म्हणतो. मग वेव्हचे खूप वेगवेगळे प्रकारचे आहेत. आता हे वॉटर वेव्ज झाल्या, परंतु फक्त वॉटर वेव्ज आपल्याला दिसतात, पण त्याच्याही पेक्षा आपण हे बघितलं होतं की लाईट इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. इट ऑल्सो बिकम्स टू बी passes on the surface of the earth in the form of the waves are there. मग आता अशा प्रकारातील असणाऱ्या ज्या काही वेव्ज ज्या आहेत, लाईट रेज, विच आर द लाईट रेज, एक्स रेज असतील, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज असतील, किंवा त्याच्यानंतरचे जे काय असणारे अल्ट्राव्हायोलेट अशा प्रकारातील असणारे रेज असतील, ऑल ऑफ दीज आर नथिंग बट टू दॅट ऑफ द वेव्ज आर देअर. या सगळ्या कशा प्रकारातील असणारे घटक आहेत हे सगळे, तर वेव्सचे घटक आहेत किंवा वेव्सच्या फॉर्ममध्ये ते आपल्या पृथ्वी तलापर्यंत येतात. पण आपण डायरेक्ट काय करतो, तर प्रकाश आपण पाहतो. मग अशा प्रकारातील असणारा हा जो ही जी काही लाईट जी आहे, तर ही लाईट देखील जर आपल्यापर्यंत जर वेव्हच्या फॉर्ममधून जर येत असेल, तर ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट ऑल्सो एक्झर्ट दॅट टाईप ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फॉर्म ऑफ दॅट द वेव्ज आर देअर. मग आता या प्रकारातील असणार अँड आवर अर्थ इज ऑल्सो वन टाईप ऑफ द ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इज देअर. Therefore, it also exert one type of, or it also exert or produces that type of that the gravitational waves are there. आता या प्रकारातील असणाऱ्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स ज्या आहेत हा पूर्णपणे इन्फॉर्मेटिक्सचा भाग आहे किंवा इन्फॉर्मेशनचा भाग आहे. मग या ज्या काही ग्रॅव्हिटेशनल वेव्स ज्या आहेत, तर या ग्रॅव्हिटेशनल वेव्स म्हणजे नेमक्या कोणत्या प्रकारचे असतात, तर अशा प्रकारातील असणाऱ्या ग्रॅव्हिटेशनल वेव्सचं नाव आहे ते म्हणजे ग्रॅव्हिटेशनल वेव्स are called as waves on the fabric of space time. काय नाव आहे? waves on the fabric of space time. मग अशा प्रकारातील असणाऱ्या वेव्स, these are very very weaker type of the waves are. या वेव्ज अतिशय वीक असतात. मग ते आपल्याला सहजपणे दिसू शकतात का, तर नाही. मग ॲस्ट्रॉनॉमर्स दॅट बिकम्स गेटिंग टू बी ट्राईंग टू बी सी टू सच टाईप ऑफ दॅट द ग्रॅव्हिटेशनल वेव्स फ्रॉम व्हेरी एन्शियंट टाइम्स, बट दे वेअर बिकम्स गेटिंग टू बी finally find out some type of that of the microscopic part which is to be known as the observatory. This observatory becomes observes, or it can observe that type of the gravitational waves which are very very weak, which are very very poor. त्या पुअर अशा प्रकारच्या वेव्स, त्या वीक अशा प्रकारातील असणाऱ्या वेव्स त्या ठिकाणामध्ये ते पाहण्याचं काम एका प्रकारच्या ऑब्झर्वेटरी कडून केलं जातं. आणि या प्रकारातील असणारी ऑब्झर्वेटरी आहे दॅट इज कॉल्ड ॲज द नोन ॲज द लिगो. त्याचं नाव काय आहे? लिगो. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ द लिगो? लेझर इंटरफेरोमेट्रिक ग्रॅव्हिटेशनल वेव्ह ऑब्झर्वेटरी. आणखीन एकदा पहा, लेझर इंटरफेरोमेट्रिक ग्रॅव्हिटेशनल वेव्ह ऑब्झर्वेटरी.
मग अशा प्रकारातील असणाऱ्या या ज्या काही ग्रॅव्हिटेशनल वेव्हज ज्या आहेत तर या ग्रॅव्हिटेशनल वेव्हज त्या ठिकाणामध्ये आपल्याला पाहता येतात. मग आता अशा प्रकारातील असणाऱ्या प्रकारच्या ग्रॅव्हिटेशनल वेव्हजच्या सहाय्यानं आपण त्या ठिकाणामध्ये म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं कोणत्या ठिकाणामध्ये या ग्रॅव्हिटेशनल वेव्हज जास्त असू शकतात आणि त्याच्या सहाय्यानं वेगवेगळ्या प्रकारातील असणारे डिटेक्शन आपल्याला करता येऊ शकतं. नाउ at here we are going to be seen that another type of the phenomenon or we are going to be seen to such a type of that the another factor of this gravitational force is there and this gravitational force which is to be known as to that of the free fall. आता free fall म्हणजे नेमकं काय, म्हणजे ज्याला की आपण सहजपणे देखील मराठीमध्ये त्याला आपण मुक्त पतन असं आपण म्हणूया. समजा तुम्ही 10व्या मजल्यावरती खाली पडलात किंवा मी 10व्या मजल्यावरती खाली पडलो, कसं वाटेल पडताना? खूप छान वाटेल का? नाही. मग अशा प्रकारातील असणारं हे जे काही फ्री फॉल जे आहे तर हा फ्री फॉल त्या ठिकाणामध्ये नेमकं कशा प्रकारे असतो तेच आपल्याला त्या ठिकाणामध्ये पाहायचं. म्हणजे कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, बंधन नसताना एखाद्या प्रकारातील असणारी वस्तू जमिनीकडे अट्रॅक्ट होणं, जमिनीकडे खेचल्या जाणं, इट इज कॉल्ड ॲज टू दॅट ऑफ द फ्री फॉल. मग आता फ्री फॉलची डेफिनेशन, व्हेनेवर अन ऑब्जेक्ट मूव्स अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अलोन, जेव्हा फक्त आणि फक्त फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी हाच घटक त्या प्रकारच्या वरून पडणाऱ्या ऑब्जेक्टवरती त्या ठिकाणामध्ये ऍक्ट असतो, अशा प्रकारातील असणाऱ्या या प्रकारच्या ऑब्जेक्टच्या या पडण्याला आपण त्या ठिकाणामध्ये काय म्हणतो तर फ्री फॉल असं. मग अशा प्रकारातील असणारा हे जे काही फ्री फॉल जे आहे तर आपल्या अर्थच्या सरफेसवरती हे पॉसिबल आहे का? नाही. कारण का तर आपल्या अर्थच्या सरफेसवरती दॅट द ब्लोविंग ऑफ द विंड्स आर देअर, ॲज अ रिझल्ट ऑफ दिस वन दॅट इज द फॉलिंग ऑफ सच टाइप ऑफ दॅट द ऑब्जेक्ट बिकम्स गेटिंग टू बी opposes by such type of that the blowing winds are there, even though there is the also presence of that of the buoyant force is there. म्हणजे या प्रकारातील असणाऱ्या एअर ब्लोईंग एअरमुळं त्या प्रकारातील असणाऱ्या ऑब्जेक्टवरती एक प्रकारचं काय केलं जातं बायोंट फोर्स म्हणजे वर ढकलणारं फोर्स त्या ठिकाणामध्ये त्याच्यावरती ऍक्ट होत असतं. अँड हेन्स that type of the falling of the object is not to be that of the free fall. Free fall only possible into the vacuum. तर फ्री फॉल हे फक्त आणि फक्त कशामध्ये पॉसिबल असतं तर ते व्हॅक्यूममध्ये असतं. म्हणजे जे काय असणारं निर्वात अशा ठिकाणामध्ये हे पॉसिबल असतं, कोणत्याही ठिकाणामध्ये हे पॉसिबल नाही. ज्या ठिकाणामध्ये वातावरण आहे अशा ठिकाणामध्ये हे शक्य होत नाही. कारण का तर फ्री फॉलला सगळ्यात महत्त्वाचं आहे देअर शुड नॉट बी नो इन पोझिशन. मग अशा प्रकारातील असणारा हा ऑब्जेक्ट जेव्हा पडत असतो त्यावेळेला त्यानं त्या ठिकाणामध्ये कितपत प्रमाणामध्ये अंतर कव्हर केलंय, त्याची वेलॉसिटी नेमकी काय आहे, हे सगळं काही त्या ठिकाणामध्ये फाइंड आउट जर करायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला काही प्रकारच्या घटकांचा विचार करावा लागतो. तो म्हणजे आपण मागच्या वर्षी कायनेमॅटिकल इक्वेशन्स या प्रकारातील असणारा भाग आपण त्या ठिकाणामध्ये पाहिला होता. आणि या प्रकारातील असणारे हे जे काही कायनेमॅटिकल इक्वेशन्स फॉर द लिनियर मोशन, म्हणजे जेव्हा ऑब्जेक्ट हा कसा जात असेल जर आडवा जात असेल मग आडव्या ऑब्जेक्टवरती आपलं फोर्स असतं किंवा आपण एखाद्या प्रकारच्या मशीनचं फोर्स असतं. मग मशीनचा जर फोर्स असेल किंवा एखाद्या प्रकारचं मेकॅनिकल जर फोर्स असेल तर मग तो तेवढ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणामध्ये तो जाणार आहे. म्हणूनसाठी आपण 3 वेगवेगळ्या प्रकारातील असणारे कायनेमॅटिकल इक्वेशन्स आपण पाहिलेले होते. अशा वेळेला इनिशियल वेलॉसिटी मात्र किती असते तर 0 असते. मग त्या ठिकाणामध्ये हे जे काही कायनेमॅटिकल इक्वेशन्स फॉर लिनियर मोशन इट इज टू बी नथिंग बट द फर्स्ट इक्वेशन विच इज टू बी नोन ॲज v इज इक्वल टू u प्लस at. त्याच्यानंतर सेकंड आहे ते म्हणजे s is equal to ut plus half of at square. थर्ड आहे v square is equal to u square plus 2as आहे. इज दॅट ओके? आता तेच जर समजा हा ऑब्जेक्ट त्या ठिकाणामध्ये फ्रीली जर फॉल होत असेल म्हणजे तो व्हर्टिकली जर आपल्या सरफेसकडे जर येत असेल तर त्यावेळेला इन दिस वे फॉर व्हर्टिकल मोशन. मग आता त्याची मोशन कशी झाली रे आता व्हर्टिकल मोशन झाली. मग ही जर व्हर्टिकल मोशन जर असेल मग अशा वेळेला हे जे काही कायनेमॅटिकल इक्वेशन्स जे असतात तर हे कायनेमॅटिकल इक्वेशन्स घेऊनच आपल्याला त्याची काय करायची असते तर या प्रकारातील असणारी वेलॉसिटी वगैरे फाइंड आउट करायची असते. मग अशा वेळेला देखील इनिशियल वेलॉसिटी दॅट इज नथिंग बट द u इज इक्वल टू 0.
इनिशियल व्हेलॉसिटी यू किती असेल तर ती 0 असेल. मग फॉर द फर्स्ट इक्वेशन आता मी फक्त काय करतोय तर आता या ठिकाणामध्ये v इज इक्वल टू यू प्लस at चा जो वापर आपण केलेला आहे v इज इक्वल टू यू प्लस gt. आता या ठिकाणामध्ये g काय आलं g इज द ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. g म्हणजे काय आहे तर ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे. मग इनिशियल व्हेलॉसिटी तर काय आहे तर 0 आहे म्हणून मग v इज इक्वल टू 0 प्लस gt दॅट इज द v इज इक्वल टू gt. म्हणजे फर्स्ट अशा प्रकारातील असणार जे काही इक्वेशन जे असेल फॉर द वर्टिकल मोशन टू फाइंड आउट द वेलोसिटी when the gravitational acceleration is present at that time v is equal to gt असेल. while that the second type of the equation is that s is equal to ut plus half of gt square. s is equal to काय असेल तर ut plus half of gt square असेल. मग आता त्याच ठिकाणामध्ये u म्हणजे किती आहे तर ते 0 आहे. s is equal to 0 plus half of gt चा वर्ग असेल. मग आता या प्रकारातील असणार s is equal to 0 plus half of gt चा जर वर्ग जर असेल तर s is equal to हाफ ऑफ gt स्क्वेअर असेल. आणि त्याच्यानंतर लास्ट अशा प्रकारातील असणार लास्ट इक्वेशन v स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2gs जर असेल तर मग आता यू स्क्वेअर म्हणजेच इनिशियल व्हेलॉसिटी 0 आहे मग 2gs म्हणून साठी v स्क्वेअर इज इक्वल टू काय असेल तर 2gs असेल. जर हे समजलेलं असेल तर ठीक आहे. जर समजा नाहीच काही समजलं तर ते नंतर तुम्ही डाऊट विचारू शकता. आता अशा प्रकारातील असणारा हा ऑब्जेक्ट जेव्हा तो आपल्या जमिनीकडे येत असतो त्यावेळेला ऍक्सेलरेशन बीइंग अ वेक्टर क्वांटिटी. ऍक्सेलरेशन ही कशा प्रकारची क्वांटिटी आहे तर ते वेक्टर क्वांटिटी ॲज इट्स डायरेक्शन इज टुवर्ड्स द सेंटर. सपोज दॅट इफ यू आर बिकम्स टू बी thrown any type of the stone or the ball from the surface of the earth into the vertical direction and above the surface at that time what should be happen there this value of a g or that the g becomes to be taken as तर या प्रकारातील असणार g मात्र तुम्हाला किती घ्यायचं आहे g is equal to किंवा g कशा प्रकारे घेतलं जात असतं this g becomes to be taken as a negative g or minus g is there. तर ते कसं घ्यायचं तुम्हाला मायनस जी या स्वरूपामध्ये घ्यायचं आहे. इज दॅट ओके. तर राहिलेला भाग आपण उद्याच्या तासात